पासून कोरोनाचा लॉकडाऊन सुरू झालेला आहे तेव्हापासून हे वाजंत्री वाले बँड पथक मातंग समाज यांच्या हाताला कोणतंच काम नाही। खरं म्हणजे यांच्याजवळ कौशल्य फक्त बँड वाजवण्याचं आहे, यांच्याजवळ जमीन नाही, भूमी नाही, दुसरा धंदा येत नाही आणि दुर्दैवाने त्यांच्यावरच गदा आणली। म्हणजे मयतासाठी वाजू देत नाही, लग्नासाठी वाजू देत नाही, एखाद्याच्या घरी महालक्ष्म्या असल्या गणपती असले त्याच्यामध्येही वाजू देत नाही आणि त्याच्यामुळे सर्व बँड पथकांना म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपात मी आणलं। आज बँड वाजवत कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही आलो आणि आता मुख्य सचिव संजय कुमार साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की परवानगी द्यायला काही हरकत नाही, माझ्याकडे पाठवून द्या। माझं हेच म्हणणं आहे की आमदार, लोकप्रतिनिधी, पालकमंत्री काय करतात, या लोकांचं दुःख का समजून घेत नाही? मातंग समाज हा असंघटित समाज आहे आणि या समाजाला दुसरं कोणता उदरनिर्वाहाचं साधन नाही आणि उपासमार होऊन राहिली आहे आणि म्हणून आज सर्वजण आलो आणि आज त्याचं फलितही आपल्याला मिळते आहे। दोन जण वारलेले आहे, आत्महत्या केलेली आहे अमरावती जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या लोकांनी आणि म्हणून माझी विनंती आहे की मुख्य सचिवांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी, सामाजिक न्याय मंत्र्यांनी न्याय देण्याचं काम